चतुर्थी पासून सुरू झालेला गणेशोत्सव हा पूर्ण भक्तीपूर्ण वातावरणात सुरू असून अनंत चतुर्थीच्या दिवशी पानावलेल्या डोळ्यांनी लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. त्यापूर्वी आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल परिसरामध्ये सार्वजनिक आणि घरगुती विराजमान झालेल्या गणपतीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी खारघर, नवीन पनवेल, पनवेल कळंबोळी, काळुंद्रे, तक्का, टपाल नाका या ठिकाणी तसेच अभिनव युवक मित्र मंडळाचा, पायोनियरचा राजा, शिवश्री मित्र मंडळ, ओमसाई महिला व बाळ मित्र मंडळ, सिद्धिविनायक मित्र मंडळ व साईराज क्रिकेट क्लब, मिर्ची गल्ली स्वराज्य सार्वजनिक गणेशोत्सव मित्र मंडळ, साईनगरचा राजा, श्री गणेश मित्र मंडळ, खारघरचा राजा, साई श्रद्धा मित्र मंडळ बंदर रोड या सार्वजनिक तसेच घरगुती विराजमान झालेल्या गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, अमरीश मुकल, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी नगरसेवक मनोहर भात्रे, बबन मुकादम, राजू शर्मा, तेजस कानपिळे, नरेश ठाकूर, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका आरती नवघरे, शिवसेना पनवेल जिल्हा प्रमुख रामदास शेवाळे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी, खारघर शहर अध्यक्ष प्रवीण पाटील, कळंबोली शहर अध्यक्ष रविनाथ पाटील, अशोक मोटे, सुशील शर्मा, युवा नेते हॅप्पी सिंग, युवा मोर्चा खारघर शहर अध्यक्ष नितेश पाटील, युवा मोर्चा पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंझरराव, रुपेश नागवेकर, प्रीतम म्हात्रे, गणेश म्हात्रे, सदानंद पाटील, अभिषेक भोपी, कीर्ती नवखरे, जगदीश घरत, विजय पाटील, वासुदेव पाटील, औचित राऊत, यतीन देशमुख, राकेश ठाकरे, शुभ पाटील, साधना पवार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि गणेश भक्त उपस्थित होते.